नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज भूगोल विषयाच्या पुढच्या प्रश्नाविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. भूगोल विषयाच्या ज्या प्रश्नपेढ्या दिलेल्या आहेत त्यांची उत्तरं आपण अभ्यासत आहोत. त्यामधील आज आपण प्रश्न दुसरा, अचूक सहसंबंध ओळखा व साखळी पूर्ण करा, हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नातील प्रश्नांची उत्तरं अभ्यासूयात. चला, पहिला या ठिकाणी टेबल आपल्याला देण्यात आलेला आहे. त्यामध्ये असलेल्या 3 गटांच्या जोड्या आपल्याला जुळवायच्या आहेत आणि ही साखळी पूर्ण करायची आहे. उत्तर पाहूयात. मी डायरेक्ट आता तुम्हाला उत्तरच सांगणार आहे. टेबलमधली माहिती तुम्हाला माहितीच आहे, तुमच्याकडे असेल त्यावरती टिकमार्क करून घेऊ शकता. 1. ऑस्ट्रिया वाळवंट विरळ लोकसंख्या. 2. अमेझॉनचे खोरे दाट विषुववृत्तीय वने कमी घनता. पूर्व अमेरिका किनारपट्टीचा प्रदेश दाट लोकसंख्येचे क्षेत्र. 4. भारत मान्सून हवामानाचा प्रदेश सर्वाधिक लोकसंख्या. 5. अंटार्क्टिका कायम बर्फाच्छादित प्रदेश कायम निवासी लोकसंख्या नाही. यानंतर दुसरा टेबल पाहूयात. याची उत्तर आहेत. प्रश्न 1. विस्तारणारा वयमनोरा वृद्ध लोकांची संख्या कमी, आर्थिकदृष्ट्या अविकसित. 2. संकोचणारा वयमनोरा वृद्ध लोकांची संख्या जास्त, वैयक्तिक खर्च जास्त, वैद्यकीय खर्च जास्त. 3. स्थिरावलेला वयमनोरा जन्ममृत्यूदर कमी, विकसित देश. 4. कार्यशील लोकसंख्येचे जास्त प्रमाण, मानवी भांडवल लोकसंख्येचा लाभांश. 5. दुष्काळामुळे स्थलांतर उदरनिर्वाहाचा प्रश्न अनिश्चित. यानंतर तिसरा प्रश्न, त्याची उत्तरं पाहूयात. 1. वर्ग 3 लोकसंख्या 20 ते 30,000 वाई. 2. शहर भारतीय जनगणनेनुसार व्यवसायाच्या आधारे केलेले वस्तीचे वर्गीकरण माथेरान. 3. वर्ग 6 लोकसंख्या 5,000 अगदी छोटे शहर. 4. बाह्य वाडनगर महानगरांचा सीमावर्ती भाग मुंबईचे उपनगर. 5. महानगर दशलक्षी शहर मुंबई. यानंतर पुढचा प्रश्न, उत्तर आहे त्याची. सखोल उदरनिर्वाह शेती तांदूळ शेत लहान आकार. 2. पंपाज गवताळ प्रदेश व्यापारी पशुपालन दक्षिण अमेरिका. 3. मत्स्यक्षेत्र डॉगर बँक ईशान्य अंटार्क्टिक महासागर. 4. फळे कंदमुळे गोळा करणे घनदाट वने प्रतिकूल परिस्थिती. 5. खाणकाम किनाऱ्यापासून दूर खनिज तेल बॉम्बे आहे. नेक्स्ट 5वा टेबल आहे. त्याचे उत्तर पाहूयात. 1. लघुउद्योग कौशल्यावर आधारित औषध निर्मिती. 2. कुटीर उद्योग हाताने निर्मिती उद्योग कुंभार. 3. ग्राहक उपयोगी वस्तू थेट वापरासाठी तयार चिनी मातीची भांडी बनवणे. 4. खाजगी वैयक्तिक टाटा लोह पोलाद उद्योग. यानंतर आहे 6वा टेबल आहे. याची उत्तरं पाहूयात. 1. माथेरान पर्यटन तृतीयक व्यवसाय. 2. भौगोलिक स्थान निश्चिती कृत्रिम उपग्रह संदेशवहन. 3. श्रीलंका चहा निर्यात. 4. पनामा कालवा अटलांटिक महासागर पॅसिफिक महासागर. नेक्स्ट 7वा प्रश्न आहे. त्याची उत्तरं पाहूयात. 1. उत्तराखंड पर्वतीय प्रदेश प्रादेशिक असमतोल. 2. औपचारिक प्रदेश प्राकृतिक घटक गंगा नदीचे खोरे. 3.
नागपूर महानगर क्षेत्र आर्थिक घटक कार्यात्मक प्रदेश। यानंतर 8वा प्रश्न आहे, त्याची उत्तरं पाहूयात। मानवी भूगोल, आर्थिक भूगोल, अर्थशास्त्र। 2 प्राकृतिक भूगोल, जीव भूगोल, जीवशास्त्र। 3 भौगोलिक पद्धती, भौगोलिक परिणाम पद्धती, संख्याशास्त्र। 9 याची उत्तरं पाहूयात। 1 आहे औपचारिक प्रदेश, प्राकृतिक घटक, गंगा नदीचे खोरे। 2 निर्वासित सामाजिक कलह, सक्तीचे स्थलांतर। 3 शिकार, वनांतील आदिवासी, अमेझॉन खोऱ्यातील जमाती। 4 भारत, मान्सून हवामानाचा प्रदेश, सर्वाधिक लोकसंख्या। 5 लघुउद्योग, कौशल्यावरती आधारित आणि औषध निर्मिती। अशा प्रकारे मित्रांनो, हे होते अचूक सहसंबंध ओळखा व साखळी पूर्ण करा या स्वरूपाचे प्रश्न। मित्रांनो, याही व्यतिरिक्त 1, 2, 3 चार्ट या प्रश्नाचे देण्यात आलेले आहेत, परंतु ते जे चार्ट आहेत ते ॲक्च्युली याच्या आधी आपण जे उत्तरं पाहिली त्यामधलेच आहेत, त्यामुळे आपण ते कॅन्सल केलेले आहेत। डबल तेच टेबल देण्यात आलेले आहेत, म्हणजे बोर्डाने तयार केलेली ही प्रश्नपेढी आहे आणि त्यांच्या देखील लक्षात येत नाही आहे, म्हणजे थोडासा मनामध्ये शंका निर्माण होते। अशा पद्धतीचं हे स्वरूप आपल्याला म्हणता येईल की काही क्वेश्चन रिपीट येत आहेत। एखादा क्वेश्चन रिपीट होणं आपण समजू शकतो, परंतु असे अनेक प्रश्न जर रिपीट होत आहेत तर मग कशा पद्धतीने ही तयार केली गेलेली आहे याचाही थोडीशी शंका आहे। परंतु असू द्यात, आपल्याला जे प्रश्न देण्यात आलेले होते ह्या प्रश्नपेढीमध्ये त्या प्रश्नांची उत्तरं आपण ह्या ठिकाणी पाहिलेली आहेत। मित्रांनो, हे प्रश्न शोधून त्याची उत्तरं तुम्हाला सांगत असताना 1-2 प्रश्नाची जर उत्तरं इकडं तिकडं होत असतील तर कमेंटमध्ये अवश्य त्याच्या संदर्भातली माहिती सांगा, जेणेकरून जे विद्यार्थी आपला व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती होईल की कुठला प्रश्न यामध्ये चुकलेला आहे, उत्तर चुकीचं आहे। कमेंट पाहून विद्यार्थ्यांना ते लक्षात येतं आणि त्यांचं जे चुकीचं उत्तर आहे ते क्लिअर करता येतं। म्हणून मित्रांनो, आपल्याला ह्या घटकांचा या ठिकाणी विचार करावा लागेल। चला तर मग मित्रांनो, भूगोल विषयाच्या ह्या दुसऱ्या प्रश्नाचा ह्या ठिकाणी आपण अभ्यास केलेला आहे। यानंतर आपण इतर जे काही क्वेश्चन आहेत ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये असलेले त्या प्रश्नांची देखील माहिती पाहणार आहोत। यापूर्वी आपण प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा हा प्रश्न देखील अभ्यासलेला आहे। तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून आपण हा व्हिडिओ देखील पाहू शकता आणि ते प्रश्नांची उत्तरं समजून घेऊ शकता। चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया। भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या विषयांच्या संदर्भातील आणि या विषयाच्या इतर राहिलेल्या प्रश्नांच्या माहितीसोबत। तोपर्यंत नमस्कार।